तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। काय व्हिडिओ तर जबरदस्त आहेच हो, काय विषयच नाही। पण विषय कसा आहे, तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला का विषय तर तुम्हाला व्हिडिओ समजेल, बाकी काय विषय नाही। म्हणजे कसं तुम्ही व्हिडिओ आलाय, मटेरियल डाउनलोड केलं, काय मटेरियलला पासवर्ड नाही, म्हणजे मटेरियल लगेच डाउनलोड केलं, विषय हा झाला, व्हिडिओ बनवू शकतो नाही। सेम माझ्यासारखा काही व्हिडिओ कसाच बनणार नाही हो, मला माहिती आहे। कारण विषय कसा आहे, व्हिडिओ माझा बघून करण्यात आणि स्वतः करण्यात फरक असते हो। काय त्यामुळे सांगतो, व्हिडिओमध्ये एक ट्रिक आहे, म्हणजे ट्रिकमध्ये स्टेप आहे तो, काय विषय नाही। त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल व्हिडिओ कसा बनवायचा। ओके, तर मग काय बाकी विषय आपल्या सबस्क्राईब तुम्ही करताय जो, सांगायची गरज नाही। ओके, आपल्याकडे कॉन्टेंट असे ट्रेंडिंगचे असतात, काय विषय। तर मग आता बाकी लाईक मारा, कमेंट करा, शेअर करा आपल्या फॅमिलीपर्यंत व्हिडिओ। काय या असल्या गोष्टी तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही मनानेच करताय। काय चला मग स्टार्ट करू व्हिडिओला, बाकी काय विषय नाही। पहिला डेमो बघा, लगेच विषय आला मग व्हिडिओ सुरू करूया। ओके, अपने कान में ईयरफोन्स डाल लो, डाल भी बहुत तेज हो रहा है। जीवनातला सगळ्यात मोठा रोग काय म्हणतील लोक। तर मग काय अलाइट मोशन ॲपला ओपन करायचं, काय विषय नाही। म्हणजे नसेल तर डाउनलोड करा हो, काय विषय नाही। म्हणजे आपल्या टेलिग्रामवर दिले, टेलिग्रामला जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, काय विषय नाही। म्हणजे टेलिग्राम हो पिन द मॅचमध्ये ठेवलं आपलं 3.7.1 व्हर्जनचा अलाइट मोशन, याला डाउनलोड करा। ओके, त्याला सिम्पलमध्ये ओपन करून घ्यायचं, काय विषय नाही। मला डिस्क्रिप्शनमध्ये आपलं बेटमार्क लिंक दिले, काय विषय नाही, त्याच्यावर क्लिक करा आणि आपल्याला डायरेक्ट अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करते, काय विषय नाही। ते डायरेक्ट अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट केलं का होऊ शकता, एक काहीसा अशा प्रकारे दिसेल, काय विषय नाही। ओके, काय विषय नाही। तर मग अशा प्रकारे बेटमार्क ओपन झाला, विषय काय करायचं माहिती आहे, सिम्पलमध्ये व्हिडिओच्या एकदम स्टार्टला यायचं। ओके, व्हिडिओ स्टार्टला यायचं, प्लसवर टॅप करायचं, इमेज इन व्हिडिओमध्ये जायचं, विवॉलमध्ये जायचं आणि विवॉलमध्ये गेल्यावर विषय करायचं काय माहिती आहे, सिम्पलमध्ये नीट सांगतो विषय, काय विषय नाही, नीट आहे का। ओके, तर बघू शकताय काय विषय नाही, तुम्हाला एवढं मटेरियल दिलं आपल्या ऑल मटेरियलची लिंकवर गुगल ड्राईव्ह आहे, काय विषय नाही। एवढं मटेरियल डाउनलोड करा, विषय हातामध्ये। तर मग विषय काय करायचं माहिती आहे, सिम्पलमध्ये सगळ्यात स्टार्टिंगला हा PNG तर प्लसवर टाक करून ॲड करून घ्या। ओके, PNG ॲड केलं की मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आणि इथं 3 नंबरच्या ऑप्शनला थोडं मोठं करायचं, नंतर 1 नंबरच्या ऑप्शन यायचं, आता बरोबर सेंटरला मध्ये सेट करायचं। ओके, तर सेंटरला सेट केला, विषय काय करायचं माहिती आहे, सिम्पलमध्ये मग सेंटरला सेट केलं, ऑप्शनचा यूज करून बॅग आहे सिम्पलमध्ये, नंतर इथे या बेटमार्क कशी यायचे आणि ऑप्शनचा यूज करून त्याला इथपर्यंत बोलून घ्यायचं। ओके, तर पण त्याला विषय काय करायचं माहिती आहे, सिम्पलमध्ये काय येडा आहे का हो। तुम्ही सिम्पलमध्ये त्या PNGवर टॅप करायचं, PNGवर टॅप केलं की तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि मूव अँड ट्रान्सफरमध्ये गेलो का स्टार्टिंगला यायचं, स्टार्टिंगला ते हे आयकॉन दिसते बघू शकताय, इथं ह्याच्यावर क्लिक करायचं हो सिम्पलमध्ये। काय ते इथं ॲनिमेशन की देऊन टाकायचे, काय विषय नाही। ॲनिमेशन की दिलं, विषय काय करायचं माहिती आहे, सिम्पलमध्ये काय तर इथे ॲनिमेशन की दिले का त्याला सिम्पलमध्ये खाली ओढून घ्यायचा आहे। ओके, त्या विषय नाही, असं खाली ओढून घ्या, विषय नाही। ह्याला इथं खाली ओढून घेतलं, विषय काय करायचं माहिती आहे, सिम्पलमध्ये काय तर विषय काय करायचं, व्हिडिओच्या बरोबर मध्ये यायचं, काय विषय नाही, बरोबर मध्ये यायचं, इथे एक ॲनिमेशन की द्यायची आणि एकदम लास्टला इथं या बिटमार्कपाशी इथे एक ॲनिमेशन की द्यायची। ओके, त्यामधल्या ॲनिमेशन की पैसे यायचं, इथं लेवला सिम्पलमध्ये असं वर आणायचं, काय विषय नाही, एवढं वर आणा, काय विषय नाही, एवढं वर आणा, विषय काय करायचं माहिती आहे, सिम्पलमध्ये काय तिथपर्यंत आल्यानंतर परत हे बिटमार्कपाशी यायचं, हे बिटमार्कपाशी आलं, विषय काय करायचं माहिती आहे, सिम्पलमध्ये काय विषय नाही, करायचं काय सिम्पलमध्ये। तर हे दोन्ही PNGच्या म्हणजे इथं बरोबर मध्ये यायचं, काय विषय नाही, दोन्ही कीच्या इथं बरोबर मध्ये आलं की एक करू ऑप्शन ह्याच्यावर टॅप करायचं, ग्राफच्या ह्याच्यावरती आणि हे ग्राफ आहे अशा प्रकारे इथं असं ओढून घ्यायचं। ओके, काय विषय इथं असं ओढून घ्यायचा, इथं ओढून घेतलं तुम्हाला विषय करायचा, इथं 3 डॉट राहायचं आणि इथं कॉपी करून घ्यायचं, कॉपी करू गेला, विषय काय करायचं, इथून थोडं पुढे यायचं, इथं यायचं बरोबर। ओके, इथं आलं की 3 डॉट राहायचं, पेस्ट करू, संपला विषय। पेस्ट करू गेलं की ऑप्शन दिसते का ह्याच्यावरती टॅप करायचं, म्हणजे ते खाली काय विषय नाही, इथं आलं विषय संपताय, बघू शकता अशा प्रकारे काय विषय हार्ड होईल। त्याच्यानंतर विषय काय करायचं माहिती आहे, सिम्पलमध्ये काय नीट बघा आता करायचं काय, इथं ह्या ऑप्शनमध्ये टॅप करायचं आणि तुम्हाला स्टार्टला यायचं, काय विषय नाही, स्टार्टला येऊन इथं ॲनिमेशन की इथं द्यायची आहे, काय विषय नाही। ह्याला इथं काय करायचं, प्लस इथं 20वर ॲडजस्ट करून आलं, काय विषय नाही, 20 डिग्री, काय विषय नाही, 20 डिग्री केलं की इथं पुढे यायचं, काय विषय नाही, इथं एक बिट म्हणजे इथं एक प्लसच्या आयकॉनवर टॅप करायचं, इथं एक हे करून टाकायचं, काय विषय नाही आणि त्याला बरोबर -20 मध्ये करून घ्यायचं, काय विषय नाही। शार्ड हो सगळा बघू शकता, -20 मध्ये गेल्यावर विषय हार्डमध्ये कसंही घुमतं, विषय हार्डमध्ये सगळा काय विषय नाही। तर एवढं केला, विषय काय करायचं माहिती आहे, सिम्पलमध्ये काय साईडला क्लिक करून बॅग आहे, सिम्पलमध्ये साईडला क्लिक करून बॅगाला विषय काय करायचं माहिती आहे, सिम्पलमध्ये काय याच्यानंतर विषय काय करायचा माहिती आहे, सिम्पलमध्ये तर याच्यावरती टॅप करायचं, याच्यावर टॅप केलं की तर हे ऑप्शन दिसते का, याच्यावर लेअरच्या ऑप्शनवर टॅप करायचं, कॉपी लेअर करून घ्यायचं सिम्पलमध्ये। कॉपी लेअर केला, विषय काय करायचं माहिती आहे, सिम्पलमध्ये काय नीट आहे का हो। तर सिम्पली बिटमार्कपाशी यायचं, लेअरच्या ऑप्शनवर टॅप करायचं, पेस्ट लेअर संपला विषय। पेस्ट लेअर केला, विषय काय करायचं माहिती आहे, सिम्पलमध्ये काय नीट आहे का
त्याच्यावर टॅप करायचं आहे. तुम्हाला इथं कलर फिलचा ऑप्शन दिसते, त्याच्यावर टॅप करायचं आहे. तर खाली एक ऑप्शन आहे ज्यावरती टॅप करायचं काय विषय नाही. आपला फोल्डर ओपन करायचा, डाउनलोड केलेल्या बटनमधून हा PNG प्लसवर टॅप करून ॲड करून घ्यायचा काय विषय नाही. हा PNG आहे का विषय करायचा ऑप्शनवरती क्लिक करून बॅक सिम्पलमध्ये तर बॅक आल्यावर इथे या ऑप्शन म्हणजे आपल्या बिटमार्क कशी यायचं आणि ऑप्शनचा यूज करून त्याला इथं ओढून द्यायचं PNGला. ओके, PNGपर्यंत आलेला आहे. मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. मोबाईल ट्रान्सफरमध्ये गेल्यानंतर विषय काय करायचा आहे, हे आपण लोकेशन लावलेले ओके मगाशी, तर ह्याला असं दाबून धरायचं, ह्याला बिटमार्क कशी आणायचं, संपला विषय आहे. तुम्ही घ्यायचे ह्याला मध्ये आणून ठेवायचं, विषय संपला हो. काय बरोबर शकता विषय हार्ड आहे काय विषय नाही. इथपर्यंत याला मध्ये आले, परत 2 नंबर ऑप्शनवर जायचं, ह्या केला नुसतं इथपर्यंत आणायचं, संपला विषय हो. हां बघू शकता संपलायला विषय काय विषय नाही, एवढंच करायचं बाकी काय विषय नाही. एकदम विषय हार्ड झाले, करायचं काय माहिती सिम्पलमध्ये काय. तर मग हे PNG ॲड झाले त्या विषयी नाही करायचं काय. व्हिडिओ स्टार्ट लिहायचं, प्लसवर टॅप करून इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं काय विषयी नाही. इमेजिन व्हिडिओमध्ये गेलं तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट दिला आहे त्या विषयी नाही. खतरनाकमध्ये हा ओव्हरले इफेक्ट प्लसवर टॅप करून ॲड करून घ्यायचा प्रथमतः. ओके, त्याला ॲड केलं विषय काय करायचं माहिती आहे सिम्पलमध्ये. तर या 5.28च्या बिटमार्कवर यायचं आहे, ऑप्शनवरती क्लिक करून पुढचा भाग कट करून टाकायला. ओके, इकडे केला विषय काय करायचं माहिती आहे सिम्पलमध्ये काय. तर आपण जो इथं एक व्हिडिओ लावला आहे त्याच्यावर तिथं लाईट स्टाईल दाबून जरा सिलेक्ट करायचं लेअर आपल्या गाण्याच्यावर ॲड करून टाकायचे, म्हणजे आपल्या PNGच्या खाली हो काय. बघू शकता खतरनाकमध्ये म्हणजे असं PNG वगैरे विषय हार्डामध्ये दिसणार आहे काय विषय नाही. खतरनाक आहे काय विषय नाही, करायचं काय माहिती आहे सिम्पलमध्ये काय. म्हणजे फर्स्ट तर झालं काय विषय नाही. स्टार्टिंगचा विषय काय करायचं, आपण जे एवढं लावलं आहे का त्याला इथं डोळ्याच्या ऐकूनवरती करून डिसेबल करून टाकायचं काय विषय नाही. परत त्याला अनडिसेबल करूया काय विषय नाही. सांगतो तुम्हाला काय करायचं ते व्हिडिओमध्ये काय विषय नाही. तर मग त्या बिटमार्कशी यायचं 5.28च्या प्लसवर टॅप करून इमेजिन व्हिडिओमध्ये जायचं, व्हिडिओमध्ये जायचं. तुम्हाला मी 4 फोटो दिले काय विषय नाही. तुम्ही तुमच्यापासून पण यूज करा विषय हार्डमध्ये काय विषय नाही. असे तुम्हाला प्लसवर टॅप करून फोटो ॲड करायचे हो. संपला विषय खतरनाकमध्ये. तर मोबाईल ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं, थोडं मोठं करायचं काय विषय नाही. खतरनाकमध्ये असं सेट करायचं. ओके, त्या ऑप्शनवरती क्लिक करून बॅक सिम्पलमध्ये परत त्या बाणावरती क्लिक करून बिटमार्कशी यायचं आणि ऑप्शनचं यूज करून त्याला इथं ओढून घ्यायचा. तर पाठी करून तुम्ही असे सगळे फोटो ॲड करून घ्या, मी पण ॲड करून घेतो. ओके, हां काय विषय नाही, पाठीकरण करून घ्या मग. हां तर बघू शकता मित्रांनो काय असे प्रकारे 4 फोटो ॲड करून घ्यायचे, तुम्ही पण करून घ्या हो काय विषय नाही. तर करायचं काय माझ्या सिम्पलमध्ये एवढं ॲड झालो का विषय. आपण जिथून फोटोला तिथे यायचं काय विषय नाही, तिथून प्लसवर टॅप करायचं. अशा प्रकारे एक शेप ॲड करून घ्या. शेप ॲड केला विषय ॲड मोबाईल ट्रान्सफर 3 नंबर ऑप्शन द्यायचं. असं काय एवढं मोठं आपल्या पूर्ण स्क्रीनवर या असं करून घ्यायचं काय विषय नाही. पूर्ण स्क्रीनवर ऑप्शनमध्ये क्लिक करून बॅक आहे सिम्पलमध्ये बॅक आलं का ते कलर अँड फिलमध्ये जायचं. रेड कलरचं इथं सिलेक्ट करून घ्या काय विषय नाही. रेड कलर सिलेक्ट करा. ओके, हां तर रेड कलर सिलेक्ट ऑप्शनवरती क्लिक करून बॅक आहे सिम्पलमध्ये त्याच्यावरती क्लिक करा पहिला आणि एकदम लास्टला यायचे आणि ऑप्शनच्या वरती क्लिक करून त्याला इथपर्यंत ओढून घ्यायचा. ओके, तर इथपर्यंत आलं तर विषय करायचे माझं सिम्पलमध्ये त्याच्यावर टॅप करायचं. त्याच्यावर टॅप केलं की तुम्हाला ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचं, डार्कमध्ये जायचं. डार्कमध्ये एकदम लास्टला यायचं लिनियर बर्न नावाचा इफेक्ट इथं त्याला देऊन टाका. ओके दिले काय विषय नाही. तुम्ही बॅक आहे सिम्पलमध्ये साईडला क्लिक करून बॅकला विषय करायचा माझ्या सिम्पलमध्ये काय. आता जो आपण शेप ॲड काढतो त्याच्यावर टॅप करायचं, इफेक्टमध्ये जायचं, ॲड इफेक्टमध्ये जायचं आणि तुम्हाला इथं खाली जायचे ऑफिसेट अँड विजिबिलिटीमध्ये. इथे गेलं की ब्लिंक नावाचा इफेक्ट आहे घ्यायचा काय विषय नाही. स्टँडर्ड सेटिंगमध्ये जायचं हो. स्टँडर्ड सेटिंगमध्ये गेला विषय करायचा माझ्या ते तुम्ही 7च्या आसपास ठेवा, 7-8 काय विषय नाही. आता मी याला 7.5 7.30 काय 7.30 ठेवलं आहे काय विषय नाही. एवढं ठेवायचं विषय काय करायचं माझ्या ऑप्शनवरती क्लिक करून बॅक आहे सिम्पलमध्ये काय विषय नाही. म्हणजे खतरनाकमध्ये इथं खतरनाक ब्लिंक विषय दिसते काय विषय नाही. करायचं काय माझा सिम्पलमध्ये आता काय. तर आपण जिथून फोटो लावला तिथे जायचं काय विषय नाही. इथून तुम्हाला प्लसवर टॅप करून इमेजिन व्हिडिओ व्ह्यूमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला एक ब्लॅक शॅडो PNG दिला आहे काय विषय नाही. तो PNG तुम्ही प्लसवर टॅप करून पाहिला ॲड करून घ्या. याला मोबाईल ट्रान्सफरमध्ये 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं. एवढं असं मोठं करून पूर्ण स्क्रीनवर असं करून घ्या काय विषय नाही. नंतर ऑप्शनवर क्लिक करून बॅक करून एकदम लास्टला यायचे आणि ऑप्शनचं यूज करून त्याला इथपर्यंत ओढून घ्यायचा. ओके, तिथपर्यंत ओढून घेतला विषय काय करायचा माझा सिम्पलमध्ये काय नीट आहे का विषय. त्याला PNG आपण जिथून लावतो तिथे यायचं प्लसवर टॅप करून इमेजिन व्हिडिओ व्ह्यूमध्ये जायचं आहे आणि बरं तुम्हाला एक PNG आहे काय विषय नाही. असा प्लसवर टॅप करून हा पण PNG ॲड करून घ्या आणि हा PNG ॲड केला मोबाईल ट्रान्सफरमध्ये जायचं. ओके, मोबाईल ट्रान्सफरमध्ये गेलं गेला 3 नंबरचं ऑप्शन आहे, थोडं छोटं करायचं काय विषय. तर 1 नंबरचं ऑप्शन व्हायचं परत ह्याला सिम्पलमध्ये खाली ओढून घ्यायचं हे असं सेट करायचं. ओके, सेट झालेला विषय काय करायचं ऑप्शनवरती क्लिक करून बॅक सिम्पलमध्ये एकदम लास्टला यायचे आणि ऑप्शनचा यूज करून त्याला इथपर्यंत ओढून घ्यायचा. ओके, तर विषय संपला तर करायचं काय मला सिम्पलमध्ये काय. तर मग आता एवढं सगळं ॲड झालं आहे विषय काय करायचं माझ्या सिम्पलमध्ये काय. तर इथं आपण जर फोटो तिथे यायचं आहे प्लसवर टॅप करून इमेजिन व्हिडिओ व्ह्यूमध्ये जायचे. तुम्हाला एक इफेक्ट व्हिडिओ दिला आहे काय विषय नाही. खतरनाकमध्ये असा आहे प्लसवर टॅप करून याला ॲड करून घ्या. त्याला ॲड केला विषय काय करायचं माझ्या सिम्पलमध्ये विषय. तर इथं याला मोबाईल ट्रान्सफर 3 नंबरचं ऑप्शन यायचं थोडं मोठं करायचं आहे. थोडं मोठं केलं की ऑप्शनचा यूज करून बॅक सिम्पलमध्ये ब्लेंडिंग ऑप्शनमध्ये जायचं आणि ह्याला लाईटनवर जायचे आणि ह्याला स्क्रीनवर सेट करा. ओके, स्क्रीन केलं की ऑप्शनवरती क्लिक करून बॅक सिम्पलमध्ये ह्याला थोडं विषय काय करा तर ह्याला जेवढं दाबून धरायचे थोडं इकडे सरकवायचं. ओके, थोडं सरकवा जास्त नाही, थोडं एवढं काय विषय नाही. थोडं सरकवलं की तुम्हाला पुढे यायचं आहे जिथं आपलं व्हिडिओ संपतं आहे जिथं यायचं काय विषय नाही. या इफेक्ट व्हिडिओ क्लिक करायचं ऑप्शनवरती क्लिक करून त्या पुढच्याला कट करून टाकायचं. ओके, त्याच्या पुढे विषय काय करायचं माझ्या सिम्पलमध्ये काय नीट ऐका हो. तर मग आपण जिथून फोटोला तिथं यायचं काय विषय नाही. तिथून प्लसवर टॅप करून इमेजिन व्हिडिओ व्ह्यूमध्ये जायचं
आणि तुमचा लोगो ॲड करायचा हो, बाकी काय विषय नाही. म्हणजे तुमचा लोगो फक्त लोगो जर बनवता येत नसेल तर दिला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. लोगो बनवायची का प्रोफेशनल पद्धतीने काय विषय नाही बनवा. मोबाईल ट्रान्सफर 3 नंबर ऑप्शन जायचं आहे. छोटं करायचं आहे, काय विषय नाही. जरा फास्ट विषय हार्ड आहे. थोडं एवढं छोटं करा. हे कॉपीराइट सेट करा, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून जरा फास्ट आहे, काय विषय नाही. कॉपीराइट सेट करायचं ऑप्शनमध्ये क्लिक करून बॅक सिम्पलमध्ये एकदम लास्टला यायचं. ऑप्शन चेंज करून त्याला इथं बोलून घ्यायचं आहे. ओके, तर इथून झालेलं आहे. त्याच्या पुढे विषय काय करायचं आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपलं शेकीपीटची लिंक दिली आहे, त्याला ओपन करून घ्या. Alight Motionमध्ये इम्पोर्ट करून घ्या. ओके, तर ते बिटमार्क Alight Motionमध्ये इम्पोर्ट केलो का, सॉरी शेकीपीट Alight Motionमध्ये इम्पोर्ट केला काय अशा प्रकारे दिसेल. तर विषय काय करायचं माझ्या सिम्पलमध्ये काय हे ऐका हो. तर जो पहिला स्टार्टिंगचा फोटो आहे त्याच्यावर टॅप करायचं, इफेक्टमध्ये जायचं, इन डॉट राहायचं, कॉपी पेस्ट करून घ्यायचं. कॉपी पेस्ट करायला विषय काय करायचं माझ्या सिम्पलमध्ये इथून बॅग यायचं. आपण जो प्रोजेक्ट एडिट करतो का त्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओके, तर हा प्रोजेक्ट ओपन केला. आपण जिथून इमेज लावतो तिथे जे काही विषय नाही, आपण जिथून इमेज लावतो तिथे आलो. पहिल्या फोटोवर तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. हा इफेक्ट तिथं पहिल्या फोटोवरती पेस्ट केलो का विषय करायचं काय माहिती आहे सिम्पलमध्ये. तिथून 2 नंबरचा फोटो सोडून द्यायचा आणि तिसऱ्या फोटोवरती हा इफेक्ट पेस्ट करा. विषय संपला की परत आपला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. काय विषय नाही. प्रॅक्टिकली मी आपला शेक इफेक्ट ओपन करून घेतो. हा शेक इफेक्ट ओपन करून घेतला. इथं जो शेवटचा फोटो आहे का त्या फोटोवर टॅप करायचं, इफेक्टमध्ये जायचं, इनडॉटर राहायचं, कॉपी पेस्ट करून घ्यायचा. परत आपण जो फोटो एडिट करतो म्हणजे व्हिडिओ त्याला ओपन करून घ्यायचा आहे. हो काय मी हा प्रोजेक्ट ओपन करून घेतला आहे. काय विषय नाही. आपल्या दुसऱ्या फोटोवरती म्हणजे आपण ज्या इमेजला इफेक्ट पेस्ट केला आहे त्या इमेजवर तुम्हाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. काय विषय नाही. हे दुसरा आणि शेवटचाच काय विषय नाही. शेवटच्या इमेजवरती पण लगेच हा इफेक्ट पेस्ट करतो. विषय हार्डामध्ये गोष्ट मी इफेक्ट हा पेस्ट केला आहे. तर विषय काय करायचं माझ्या सिम्पलमध्ये काय आता मेन राहिले विषय आपला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा. शेक इफेक्ट ओपन केला की इथे एकच राहिला इफेक्ट कॉपी करायचा, म्हणजे आपला पीएनजीवर टॅप करून इफेक्टमध्ये जायचं, इन डॉट राहायचं, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. काय विषय नाही. कॉपी इफेक्ट केले आपण जो प्रोजेक्ट एडिट करतो त्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओके, तर मी आपला प्रोजेक्ट ओपन करून घेतला आहे. काय विषय नाही. इथून खाली यायचं. इथून खाली आलो आपले स्टार्टिंगचे पीएनजी आपले तुम्हाला दिसत नसतील ते डोळ्याचं आता काढून टाका. काय विषय नाही. हे काढून टाकलं इथे आपला आलेला आहे. काय विषय नाही. जो आपली स्टार्टिंगला जेवढे पीएनजी लावले सगळे व्हिडिओमधल्या पीएनजीचे हा इफेक्ट पेस्ट करायचा. काय विषय नाही. प्रॅक्टिकली मी प्रत्येक पीएनजीचे हा इफेक्ट पेस्ट करून टाकतो. काय विषय नाही. प्रॅक्टिकली इफेक्ट तुम्ही पण टेस्ट करून टाका. एकदम वरच्या पीएनजीवरती लगेच विषय आला हो. अरे सॉरी आपला लोगो आहे, लोगोवरती नाही तर पीएनजीवरती लगेच इफेक्ट पेस्ट केला आहे. काय विषय नाही. बघू शकता खतरनाकमध्ये असा. ओके, हां, तर मग आता सगळा व्हिडिओ क्लिअर कट झाला आहे. तर विषय काय करायचा, एक्सपोर्ट बटन आहे याच्यावर टॅप करायचं. याच्या एक्सपोर्ट बटनवर टॅप केलं इथे व्हिडिओच्या पुढे एक ऑप्शन आहे याच्यावर टॅप करायचं. ओके, हे 720 पिक्सल ठेवा. त्या विषयी 720 पिक्सल ठेवायचे आणि इथं फ्रेम रेट फुल ठेवा. हो, फुल ठेवत जावा आणि क्वालिटी पण फुल ठेवायची. काय म्हणजे 1 नंबर व्हिडिओ दिसते. पुढे एक्सपोर्ट बटन याच्यावर टॅप करायचं आणि आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करायची वाट बघायची 100% म्हणजे फुल एक्सपोर्ट व्हायची वाट बघायची. ओके, म्हणजे इथपर्यंत इथपर्यंत वाट बघायची. काय विषय नाही. काय